विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। अतिशय आनंदाची बातमी आहे, त्यामुळे हा अतिशय कमी वेळात मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे। कदाचित एव्हाना तुमच्यापर्यंत ही न्यूज पोहोचली पण असेल, पण मला या गोष्टीचं महत्त्व पण सांगायचं आहे। पण न्यूज काय तर सीईटीच्या वेबसाईटवरती त्यांनी एक टाइम टेबल दिलेलं आहे की त्यांनी ना आन्सर की म्हणजेच ते आपला क्वेश्चन पेपर डिस्प्ले करणार आहेत। म्हणजे तुम्ही जो क्वेश्चन पेपर अटेम्प्ट केला होता ना बाळांनो, तुम्ही जे क्वेश्चनला बरोबर किंवा जे काही ऑप्शन्सला क्लिक केलं होतं हे तुम्हाला समजणार आहे। याचा अर्थ जेवढ्या शिफ्ट झाल्या तेवढे सगळे पेपर आता डिस्प्ले झाले असणार आहेत। एक पहिली रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुम्ही 50 क्वेश्चन जे अटेम्प्ट केले असतील फिजिक्सचे, 50 क्वेश्चन अटेम्प्ट केले असतील केमिस्ट्रीचे, मॅथ्सचे, बायोचे, हे सगळे क्वेश्चन तुम्हाला दिसणार आहेत। प्लीज लिहून काढा। का माहिती आहे का, मला पहिल्या वर्षीचा अनुभव आहे ऑनलाईन एक्झामचा। त्या वर्षी ना असं कोण लगेच न्यूज मिळत पण नव्हती, यूट्यूबचा काही आधारच नव्हता मुलांना, म्हणजे 2-3 वर्षापूर्वी। त्यामुळे काय होत होतं की हा पेपर डिस्प्ले पुन्हा बंद होणार आहे हे मुलांना माहीत नव्हतं। ज्या मुलांनी लकीली डाउनलोड करून घेतले किंवा लिहून घेतले, डाउनलोड ऑप्शन नसेल, प्रिंट काढायला माहीत नसेल, तर त्या मुलांकडं ठीक आहे ते पेपर राहिले, पण ज्यांनी ते केलं नाही त्यांच्याकडे परत ते पेपर शिल्लक नव्हते। त्यामुळे पहिली रिक्वेस्ट काय की डाउनलोड करा, प्रिंट काढून ठेवा। पहिली गोष्ट। दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की 100% ना काहीतरी क्वेश्चन मध्ये चुका झालेल्या होत्या। मुलांनी सांगितलेलं होतं, पेपर झाले मुलं सांगत होते कदाचित हा पेपर डिलीटेड पार्ट, एखादा क्वेश्चन डिलीटेड पार्ट मधला असेल, एखादा क्वेश्चन रॉंगच असेल, चुकीचा का होऊ शकत नाही। अगदी प्रत्येक एक्झाम मध्ये चुका झालेल्या आहेत। मग सीईटी सेल मध्ये असं होणार नाही की 100% सगळं क्वेश्चन एक पण चुकीचा नव्हता, चुका असणार आहेत। ते मार्क वाढवून घ्यायचे आहेत, आपल्याला लक्षात घ्या, आणि त्यासाठी अपील करावं लागणार आहे। म्हणजे तुम्हाला सांगू का, मी एक फोटो तुमच्यावर इथे शेअर करतोय बघा, त्यांनी क्लिअरली टाइम टेबल मेन्शन केलंय। ऍक्टिव्हिटीमध्ये पहिलं काय लिहिलंय की डिस्प्ले ऑफ क्वेश्चन पेपर, कॅन्डिडेट रिस्पॉन्स अँड करेक्ट आन्सर की, म्हणजेच तुमचा त्या आन्सर की इन कॅन्डिडेट्स लॉग इन, तुम्ही लॉग इन करा। आणि ह्या लॉग इन ID, पासवर्ड ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात, कुठल्या नेट कॅफेवाल्यावर शेअर करू नका, हे लक्षात घ्या, ठीक आहे। 11 तारीख सोमवार, जास्त लांब नाही आहे, सोमवारीच आपल्याला थोडक्यात रिझल्टच कळणार आहे, आपला स्कोर आपल्याला कळणार आहे। का किती क्वेश्चन्स बरोबर आहेत, किती क्वेश्चन चुकीचे आहेत हे एकदा कळालं की साहजिक आहे स्कोरच कळणार आहे। स्कोरवरून अंदाजे पर्सेंटाईल सुद्धा कळणार आहे। मग काउन्सिलिंग प्रोसेस पण अगदी स्टार्ट केली तरी काही हरकत नाही 2-3 दिवसात, हे पण लक्षात घ्या। म्हणजे यश दादाकडून ती पण न्यूज तुम्हाला मिळेल। यश आहे, समीर शेख आहेत, यांच्याकडून तुम्हाला काउन्सिलिंग मिळणारच आहे। मी उद्याच्या 1-2 दिवसात तुम्हाला ती न्यूज कळेल, उद्याचं। दुसरे जे आहे ना त्या कॉलम मध्ये बघा की सबमिशन ऑफ कॅन्डिडेट ग्रॅव्हियन्स ऑब्जेक्शन्स, महत्वाचं हेच तर पाहिजे आपल्याला, ऑब्जेक्शन्स इफ एनी। 12 तारीख आणि 13 तारीख 2च दिवस आहेत, म्हणजे आपल्याला आराम नाहीये। 11 तारखेला ते आन्सर की दिसणार, चान्सेस आहेत हँग वगैरे होण्याची, ती साईट क्रॅश चान्सेस आहेत, कारण लाखो मुलं बघणार आहेत। त्यामुळे तुम्ही जेवढ्या ते जो टाइम असेल ना 11 तारखेला, जो काही ते आपल्याला कळेल पुन्हा कुठलं कधी येणार, तेव्हा जितक्या लवकर होईल तेवढं तुम्हाला ते बघायचं आहे। डाउनलोड करून घ्यायचं आहे। मुद्दा काय सांगतो, मला गेल्या वर्षीचा अनुभव तुमच्याशी शेअर करायचा आहे। आता आमच्याच आदित्यचे घरातला आमचा स्टुडंट आहे, त्याचे ना जवळजवळ 6-7 मार्क वाढत होते। पण नुसतंच तुम्हाला हा क्वेश्चन चुकलाय असं द्यायचं नव्हतं, सीईटी सेलला पुरावे द्यायचे होते, रेफरन्स द्यायचा होता, पुस्तकात टेक्स्टबुक मधले त्याचे त्या संदर्भात जेवढे असतील तेवढे फोटोज द्यायचे होते। ऍक्च्युली खरं सांगू का, सीईटी सेलकडे तज्ञ लोक आहेत, त्यांना एवढे पुराव्याची काय गरज होती असं मला त्यावेळेस पण प्रश्न पडला होता, लक्षात घ्या। मिस्टेक आहे तर मिस्टेक आहे ना, बट असू दे, काय हरकत नाही। 2च दिवस आहेत, म्हणजे 11 तारखेला आपल्याला पेपर सॉल्व्ह करायचा आहे, स्वतःचा सीईटी सेलचा परत चेक करायचं आहे, सगळं बघायचं आहे, आणि जास्त फोकस कशावर ठेवायचा आहे, चुकीच्या क्वेश्चनवर। त्यांनी जे रॉंग दिलंय ना ते क्वेश्चन्स बघायचे आहेत तुम्हाला, जिथे तुम्हाला खात्री आहे ना गॅरंटीने तुमचा मार्क वाढणार आहे। आणि मी तुम्हाला श्याम आराध्येचं उदाहरण दिलंय बरं का, श्याम आराध्येचे 2 ते 3 मार्क वाढले। फर्स्ट राऊंड मध्ये PICT CS मिळालं होतं, अगदी स्पॉट राऊंड पर्यंत COEP CS मध्ये कन्वर्ट झालं, हे लक्षात घ्या। पण त्याला मदत अगदी यशची होती, लक्षात घ्या। आता ऍक्च्युली तो यशचा रिलेटिव्हचा असं वाटतं, हा श्याम आराध्य तो यश आराध्य असू दे, काय हरकत नाही। मुद्दा मेन पॉइंट काय की ऑब्जेक्शन घ्यायचे आहेत,
बाळांनो याची फीज असणार आहे. लास्ट इयर 1000 होते आणि मला एका मुलानं सांगितलं व्हॉट्सअपला मेसेज करून रिफंड नाही झाले त्याला. ते म्हणजे मार्क्स त्याचे वाढले, त्यानं जेवढे ऑब्जेक्शन्स घेतले ना तेवढे त्याचे मार्क वाढले, पण फीज रिफंड होत नाहीये. म्हणजे हे चुकीचं आहे. पण यावर्षी बघूया ना, एजन्सी चेंज झालेली आहे, काय होतं नवीन आपल्याला माहित नाहीये, बघू तरी. बरं, आता तिसरा जो पॉइंट आहे या फोटोमध्ये बघा, रिझल्ट डिक्लेरेशन मेकिंग स्कोर अवेलेबल इन कॅन्डिडेट्स लॉग इन स्कोर कार्ड ऑन ऑर बिफोर 28. जबरदस्त यावेळेस सीईटी सेलनं काम केलं म्हणूया आपण. ऑन ऑर बिफोर म्हणजे 28 तारखेपर्यंत रिझल्ट लागणारच आहे. धन्यवाद. नंतर दिवाळीची सुट्टी आहे बाळा, लक्षात घ्या. जर तसं नसतं झालं ना तर दिवाळीच्या सुट्टीपर्यंत सुद्धा, दिवाळीची सुट्टी सगळ्यांनीच सगळ्यांनाच करायची असते एन्जॉय म्हणूया आपण. मग काय झालं असतं माहिती आहे का, की सुट्टी नंतर रिझल्ट केला असता, कॉलेजेस लेट सुरू झाले असते, सगळी प्रोसेस पुढे गेली असती. आता तसं नाही होणार. त्यामुळे आता काउन्सिलिंगची पण तयारी केली पाहिजे. तुम्ही ब्रांच आता तरी नीट ठरवा की आपल्याला पुढे करिअर करायचं कशात. ओके, सीईटीचे मार्क्स तुम्हाला तर सोमवारीच कळणार आहेत, स्कोर कसा आहे हे पण तुम्हाला कळणार आहे, कोणतं कॉलेज मिळेल हे सुद्धा कळणार आहे तुमच्या स्कोरवरूनच, लक्षात घ्या. कारण एक ठरलेल्या गोष्टी असतात. गेली 15 वर्ष मी बघतोय 100 ते 120 मार्क असतील सीईटीत, 100 to 120, तर तुम्हाला पुण्यातील प्रायव्हेट समजलं जाणारं, प्रायव्हेट पण बेस्ट असं कॉलेज मिळतं. हां, प्रायव्हेटच आहेत कॉलेजेस भरपूर इंजिनिअरिंगचे, पण त्यातल्यात बेस्ट कॉलेज 100 ते 120 मध्ये मिळून जातं. ओके, 120 ते 140 150 पर्यंत स्कोर असेल, 140 म्हणूया आपण, ठीक आहे. सीओपी नाही मिळणार. हां, सीओपी मिळणार नाही, पण व्हीआयटीचे चान्सेस आहेत, पीआयसीटी कमी चान्सेस आहेत. आता होतंय काय बरं का बाळांनो, की आपल्या जगाची एक समस्या असते, लक्षात घ्या, की हिंदीमध्ये त्याला ना भेड चाल म्हणतात बरं का. ॲक्च्युअल कुणी राग मानून घेऊ नका बरं का. माझं म्हणणं असतं म्हणजे काय माहिती आहे का, की जग करते ना सगळेजण तेच करायला बघतात. हां, सगळेजण तेच, सीएस तर सीएसच. त्यामुळे झाले काय माहिती आहे का, की सीएसचं मेरिट कुठल्या कुठं पोचते ना, ऑब्व्हियसली सगळ्या टॉपर्सना सीएस करायचं आहे. ओके, मग होणार आहे काय, की तिथं इश्यू होतोय. मग टॉपच्या कॉलेजचं मेरिट वाढतंय बाळांनो. 160+ असेल ना तर चान्सेस आहेत. मग त्यावेळेस मात्र पर्सेंटाईल मॅटर करणार आहे. बरं, या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी नवीनच आहेत ना, अनुभव कुठे आहे तुमच्याकडे एवढा, पहिलंच वर्ष आणि ऑब्व्हियसली पहिलेच असणार आहे ना, कुठं आपण सारखं तर रिपीट करणार आहे. रिपीट तर करूच नाही या मताचा मी आहे बरं का, लक्षात घ्या. मग आता मुद्दा काय तुमच्या लक्षात आला, की तुम्हाला मेनली ना जय्य तयारीच ठेवायची. ओके, तुमचे क्लासचे टीचर्स असतील, कॉलेजचे शिक्षक असतील, ठीक आहे, हुशार एखादा मित्र असेल, तुम्ही ना खरोखर निवांत राहू नका. 11, 12, 13 हे जे 3 दिवस आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. यात तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्या गोष्टी मगाशी मी बोललोय तुम्हाला. ओके, आणि मी तुम्हाला आत्ता बोललोय तसं कॉलेजची एक लिस्ट पण तयार करा रे बाळांनो. एकदा ब्रांच ठरवा, कॉलेजची लिस्ट तयार करा. मला अजून आठवतंय गेल्या वर्षीचं, दरवर्षीच तसं होतं. मी तुम्हाला सांगतो, माझ्या ऑफलाईनचे स्टुडंट, आता यूट्यूबचे मी आभार मानतो, यूट्यूबमुळे पूर्ण महाराष्ट्रात मी आता म्हणजे ओळखलं जातं म्हणूया आपण, आनंद आहे. मेन पॉईंट काय, जेव्हा नव्हतं हे, तेव्हा ऑफलाईनचे स्टुडंट माझ्याकडे यायचे माझे, तेव्हा बघायचो मी लिस्ट चुकीचीच असायची, लिस्ट क्रम चुकीचा असायचा, बऱ्याचशा गोष्टी, आणि 3-4 वेळा चेंज करावं लागायचे आम्हाला. म्हणजे कुणाच्या बाबतीत, टॉपरच्या बाबतीत. बाकीच्या मुलांचा इश्यू नसतोय बरं का. मी तुम्हाला क्लिअरली सांगू का, 100च्या पुढच्या मार्कांचं आपण इव्हॅल्युएशन केलं, 100पेक्षा कमी मार्क असतील तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला जर फीचा इश्यू असेल तर मी तर स्पष्टपणे सांगेन, कॉलेजमध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज करा. काही इश्यू येत नाहीये, काही इश्यू येत नाही पुढच्या करिअरमध्ये, लक्षात घ्या. स्ट्रगल थोडासा असेल पण पुढचं करिअर सेट होतं. पण कॉलेजमध्ये थोडं कॉम्प्रोमाइज केलं तर तुम्ही TFWS मधून सुद्धा ऍडमिशन मिळवू शकता. ओके, म्हणजे फीमुळं कॉलेजचं ऍडमिशन अडलंय असं होणारच नाहीये, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे आता फायनली मी हा व्हिडिओ थांबवतोय. ओके, आनंदाची बातमी दिल्याबद्दल सीईटी सेलचे मनापासून धन्यवाद. काही इथं बघा ना, मला वाटतं काहीतरी 10 तारीख आय थिंक लास्ट डेट आहे, कुठली म्हणूया माहिती आहे का आपण, की ते री एक्झामची लगेच आन्सर की डिक्लेअर करणं म्हणजे हे बेस्टच काम आहे. मला तर वाटलं होतं अजून एक 4-5 दिवस जातील, नाही. आणि लास्ट वीकमध्ये रिझल्ट असं सगळ्यांनीच ऑलमोस्ट सांगितलेलं. मी मुकेश सरांचा एक व्हिडिओ पण बघितला, ते आपण म्हणले होते, त्यात ते म्हणले होते की ऑक्टोबरच्या लास्ट वीकमध्ये रिझल्ट लागणार. अगदी बरोबर तसंच झालेलं आहे. ओके, म्हणजे प्रेडिक्शन खरं ठरतंय. मग आता मी तुम्हाला सांगतो माझं एक महत्त्वाचं प्रेडिक्शन, यावर्षी सगळ्यांना पेपर सोपा गेलाय, सगळ्यांचा स्कोर चांगला होणार आहे.
मला एक पालकांना एक रिक्वेस्ट करायची आहे की सीईटीच्या रिझल्टला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करू नका. 200 पैकी 120 मार्क पडले म्हणजे 60% पडले असं नाही आहे. पालक ही चूक करतोय दरवर्षी की 10वीला 98% पडले, सीईटीत 60% पडले. ही तसली एक्झाम नाही आहे. हा नाही आहे. इथं टाइम मॅनेजमेंट, क्विक अंडरस्टँडिंग, किती गोष्टी इम्पॉर्टंट आहेत इथं. प्लीज, आणि 120 मार्क हा बेस्ट स्कोर आहे. मी रिक्वेस्ट केलेली आहे, कायम करणार आहे, रिझल्ट सेलिब्रेट करा. मुलांना थोडंसं त्यांचा तणाव आहे तो दूर तुम्ही केला पाहिजे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला एक रिक्वेस्ट आहेच. ठीक आहे, मग चला कामाला लागायचंच आहे. ऑल द बेस्ट. धन्यवाद.